12 नंतर येऊया आता 13 वर. दॅट इज सेक्शन 13 विच इज ऑल्सो इम्पॉर्टंट. ओके, काय आहे सेक्शन 13 बघूया. राईट ऑफ अ पर्चेसर ऑर लेसी अगेन्स्ट पर्सन विथ नो टायटल ऑर इम्परफेक्ट टायटल. आता काल आपण टीपी शिकताना मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं होतं, तेच उदाहरण इथे कंटिन्यू करता येतं आपल्याला. ठीक आहे की नाही? सो फर्स्ट इज ए हा एक व्यक्ती आहे, त्याने प्रॉपर्टी परचेस केली आहे. प्रॉपर्टी. आता ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी मध्ये सेक्शन 6 नुसार, ठीक आहे की नाही, असे काही प्रोव्हिजन्स आहे की तिथे ती प्रॉपर्टी ट्रान्सफर होऊ शकत नाही. बट ट्रान्सफर तर करण्यात आली. ठीक आहे, आता ट्रान्सफर झाली चुकून किंवा मुद्दाम व्हॉटेवर. ज्या व्यक्तीने बीनी ही प्रॉपर्टी ट्रान्सफर केली होती तो इथे कुठल्याही प्रकारे त्यावेळेस ओनर नव्हता. त्याला ती कोणत्या तरी व्यक्तीकडनं, आई वडिलांकडनं किंवा कुठल्याही व्यक्तीकडनं ती प्रॉपर्टी येणार होती. म्हणजे आता सध्या ज्यावेळेस बी ही प्रॉपर्टी ट्रान्सफर करतोय त्यावेळेस कुठल्याही प्रकारे बीला इथे काय नव्हतं, बेटर टायटल नव्हतं. ठीक आहे की नाही? बीला बेटर टायटल नसल्यामुळे, ठीक आहे, बीला बेटर टायटल नसल्यामुळे इथे काय झालंय की प्रॉपर्टी ट्रान्सफर करता येत नव्हती, पण ट्रान्सफर केली. बेटर टायटल नाही आहे ऍट द टाइम ऑफ दी ट्रान्सफर वेळेस. ठीक आहे, बेटर टायटल नाही आहे ऍट द टाइम ऑफ ट्रान्सफर वेळेस. मग आता ऍट द टाइम ऑफ दी ट्रान्सफरच्या वेळेस जर बेटर टायटल नसेल आणि प्रॉपर्टी सेल केली तर काय उपाय आहे? प्रॉपर्टी डेफिनेटली काय आहे, वॉइडेबल झाला की नाही कॉन्ट्रॅक्ट? ऑफकोर्स झाला. मग या सिच्युएशन मध्ये हा परचेसर किंवा ही प्रॉपर्टी परचेस सेलचा कॉन्ट्रॅक्ट न करता प्रॉपर्टी काय केलेली आहे, लीज केलेली आहे. ठीक आहे की नाही? प्रॉपर्टी लीज केली असेल, पण बेटर टायटल नसताना तुम्ही भाड्यावरही देऊ शकत नाही तुमची प्रॉपर्टी, लीजही करू शकत नाही. पण आता केली, 90 वर्षासाठी, 70 वर्षासाठी, 1 वर्षासाठी लीज केली आणि तुमच्याकडे बेटर टायटल नाही ज्यांनी केली ते. मग हा जो परचेसर आहे हा इथे स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकतो. ठीक आहे की नाही? स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट फॉर गेटिंग अ बेटर टायटल. जेव्हाही तुमच्याकडे बेटर टायटल येणार आहे, म्हणजे ओनरशिप येणार आहे, वडील गेल्यानंतर तुमच्या नावावर प्रॉपर्टी होणार आहे वगैरे वॉटेवर, त्यावेळेस तुम्ही आम्हाला बेटर टायटल द्यायचं, हा कॉन्ट्रॅक्ट आमच्याशी परत करायचा आणि आम्हाला याचं बेटर टायटल द्यायचं. दिस इज द सेक्शन. ठीक आहे, की जेव्हा एखादा कॉन्ट्रॅक्ट असा झाला आहे की ट्रान्सफर करताना बेटर टायटल नव्हतं, पण नंतर बेटर टायटल आलं, तर मात्र आम्हाला तुम्ही तेव्हा प्रॉपर्टी काय करणार, बेटर टायटल मिळवून देणार आहात, अशा प्रकारे. ओके, सो नाऊ right of a purchaser or lessee against persons with no title or imperfect title. ठीक आहे की नाही? imperfect title where a person's contract to sell or let a certain immobile property. एक पर्सन इथे कॉन्ट्रॅक्ट करतोय, कशासाठी कॉन्ट्रॅक्ट करतो आहे, टू सेल ऑर लेट सर्टन इमोबल प्रॉपर्टी. सेल मीन्स आपला सेल, जे की आपण विकतो प्रॉपर्टी, आणि सर्टन लेट मीन्स आपण लीजवर प्रॉपर्टी देतो आहे. प्रॉपर्टी हॅव्हिंग अ नो टायटल ऑर ओनली अन इम्परफेक्ट टायटल. त्याच्याकडे टायटलच नाही आहे किंवा आहे पण इनपरफेक्ट आहे, अजून पूर्णपणे टायटल आलेलं नाही आहे. द पर्चेसर ऑर लेसी सब्जेक्ट टू द अदर प्रोव्हिजन्स ऑफ दिस चॅप्टर हॅज द फॉलोइंग राईट्स नेमली. तर जो पर्चेसर आहे, ज्याला बिचाराला बेटर टायटल नसताना तुम्ही प्रॉपर्टी विकली, आता बेटर टायटल त्यालाच नाही तर तुम्हाला कसं मिळेल ना? नुकसान तर तुमचं आहे. उद्या चालून कोणीही ऑब्जेक्शन घेतील की तुम्ही अशा व्यक्तीकडनं प्रॉपर्टी घेतली आहे की त्या व्यक्तीलाच राईट नाही आहे प्रॉपर्टी काय करण्याचा, विकण्याचा किंवा लीजवर देण्याचा. तुम्ही कसं काय घेतली? जागो ग्राहक जागो, तुम्हाला बघायला पाहिजे. तर तुम्हाला इथे गुड फेथ मध्ये कळलं नाही किंवा तुम्हाला इथे लपून ठेवण्यात आलं फॅक्ट्स आणि तुम्ही ती प्रॉपर्टी घेतली, तर तुमच्याकडे राईट्स हे आहेत सगळे. काय करणार तुम्ही अशा प्रकारची प्रॉपर्टीची तुम्ही परचेस केली तर? इफ द वेंडार म्हणजे कोण इथे? सेलार. ओके, सॉरी, इफ द वेंडार ऑर लेसार, सेलार आणि जो लेसार आहे, ठीक आहे, has subsequently to the contract acquired any interest in a property, the purchaser or lessee may compel him to make a good the contract out of such interest. जेव्हा वेंडार म्हणजे हा सेलर जो आहे, ठीक आहे, आणि लेसार जो आहे, जर लीज कॉन्ट्रॅक्ट असेल तर त्याच्यामध्ये लेसार, जेव्हाही तुमच्याकडे सबसिक्वेंटली कॉन्ट्रॅक्ट मधून ॲक्वायर्ड होणार आहे इंटरेस्ट, प्रॉपर्टी तुमच्याकडे येणार आहे, तर तुम्ही याला कंपेल करू शकता. कुणाला कंपेल? पर्चेसर आणि लेसी कंपेल करू शकता. कंपेल हिम टू मेक अ गुड द कॉन्ट्रॅक्ट आउट ऑफ द इंटरेस्ट, की कॉन्ट्रॅक्टला आता गुड कॉन्ट्रॅक्ट बनवा आणि कॉन्ट्रॅक्ट मधला जो काही इंटरेस्ट तुमच्यापर्यंत आलाय तो आता आम्हालाही द्या. परत कॉन्ट्रॅक्टला एक
रिन्यू करून बेटर टायटल घेण्यात येईल. तो तुम्ही कंपेल करू शकता. This is the right of the purchaser or lessee when the contract or the lease contract which is made by the transferee, which is made by the lessor or vendor with the title, with the no title or with the imperfect title, where the concurrence of other persons is necessary for validating the title. कॉन्क्युरन्स, ओके. सपोज अशा पद्धतीमध्ये कॉन्क्युरन्सची गरज पडली, कोणाच्या सहमतीची गरज पडली. लाईक एक उदाहरण मी तुम्हाला सांगते की तुम्ही इथे परचेस आहात, तुम्ही तर प्रॉपर्टी घेतली, पण आता नंतर कळलं की च्या या प्रॉपर्टीवर जी बीनी सेल केलेली आहे आपल्याला प्रॉपर्टी, त्या प्रॉपर्टीवर त्याच्या बहिणीचा, सिस्टरचा चार्ज क्रिएट करून ठेवला आहे. चार्ज क्रिएट करून ठेवला आहे वडिलांनी 15%, किंवा अँसेस्ट्रल प्रॉपर्टी ती विदाऊट कोणाच्याही नावावर न करता वडीलची डेथ झाली, तर जेव्हाही भावाला प्रॉपर्टी विकायची असते बहिणीची कन्सेंट घेणं गरजेचं असते, बिकॉज तिचाही त्यामध्ये राईट आहे. अशा प्रकारे जर कन्सेंट घेणं गरजेचं असेल तर तुम्ही तशा कन्सेंट घ्या आणि नंतर आमच्या नावावर बेटर टायटल करा, असेही तुम्ही तिथे काय करू शकता, कंपेल करू शकता. वेअर द कॉन्क्युरन्स मीन्स कन्सेंट ऑफ एनी थर्ड पर्सन्स, ओके, जसं त्या प्रॉपर्टीमध्ये चार्ज क्रिएट होता ऑफ द अदर पर्सन इज नेसेसरी फॉर व्हॅलिडेटिंग द टायटल. टायटलला व्हॅलिडिटी देण्यासाठी दुसऱ्या पर्सनचे इथे कन्सेंट लागत आहे, दुसऱ्या पर्सनची इथे कुठल्याही प्रकारची कॉन्क्युरन्स लागत आहे. And they are bound to concur at the request of the vendor or seller. The purchaser or lessee may compel him to procure such a concurrence. Okay, सो लेसी किंवा जो कोणी पर्चेसर इथे कंपेल करू शकतो की जा आणि कन्क्युरन्स घेऊन या तुमच्या बहिणीचे वगैरे, कन्सेंट घेऊन या आणि माझ्या नावावर प्रॉपर्टी प्रॉपरली करा. अँड वेन अ कन्व्हिनियन्स बाय ऑर अदर पर्सन इज नेसेसरी to validate the title and they are bound to convey at the request of the vendor or lessor, the purchaser or lessee may compel him to purchase such a convenience. डेफिनेटली पर्चेसर आणि लेसी काय करू शकता, कंपेल करू शकतो तुम्हाला की आम्हाला माहिती नाही, तुम्ही टायटलचं जे काय ते कन्सेंट घेऊन या, कारण ऑलरेडी तुम्ही पैसे घेतले आहे, ऑलरेडी प्रॉपर्टी आम्हाला सेल केली होती, आता हे सगळं उघडकीस निघत आहे. तुमच्या बहिणी येत आहे, ते आम्हाला म्हणतात असं कसं प्रॉपर्टी घेतली आणि त्या क्लेम करतात. ठीक आहे, तुमचा तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि बेटर टायटल आम्हाला द्या. दिस इज द राईट ऑफ द पर्चेसर अँड लेसी. ठीक आहे, जेव्हा तुम्ही परचेस केली प्रॉपर्टी किंवा लीजवर घेतली आहे त्या प्रकारे. वेअर द वेंडार प्रोफेसेस टू सेल अनइन्क्युम्बर्ड प्रॉपर्टी, काय म्हटलं आहे, वेअर द वेंडार प्रोफेसेस टू सेल अनइन्क्युम्बर्ड प्रॉपर्टी. वेंडार म्हणजे हा काय, सेलर. ओके, सेलर जो आहे तुमचा प्रोफेसेस ट्रान्सफर करतोय टू सेल अनइन्क्युम्बर्ड प्रॉपर्टी. सांगताना तो सांगतोय की माझ्या प्रॉपर्टीवर कुठल्याही प्रकारे कर्ज बोजा नाहीये. प्रोफेसेस तुम्हाला प्रॉमिस करतोय, तुम्हाला एक कन्व्हिनियंटली काय सांगतोय की कन्व्हिन्स करतोय, बट द प्रॉपर्टी इज मॉर्गेज, पण प्रॉपर्टी मॉर्गेज निघाली नंतर फॉर अन अमाऊंट नॉट एक्सिडिंग द परचेस मनी and by the vendor has in fact only a right to redeem it. Okay, and the purchaser may compel him to redeem the mortgage and to obtain valid discharge and where necessary also a convenience from the mortgage. डेफिनेटली काय म्हटलं इथे बघा, इथे स्पष्ट म्हटलं आहे की जेव्हा एखाद्या वेंडारने सेलारने तुम्हाला प्रॉपर्टी सेल करण्याचा प्रोफेस केला आहे, प्रॉमिस केला आहे आणि कॉन्ट्रॅक्ट अग्रीमेंट केला आहे आणि सांगतोय सांगताना की अनइन्क्युम्बर्ड आहे, कुठल्याही प्रकारे कर्ज बोजा किंवा कुठल्याही प्रकारे इन्क्युम्बरन्स त्या प्रॉपर्टीवर नाही आहे. ठीक आहे की नाही, आणि मग नंतर निघालं की ती प्रॉपर्टी मॉर्गेज आहे. तुम्हाला जर इथे म्हणजे वेंडरला तर राईट आहे ना ती प्रॉपर्टी सोडून आणायचा, पैसे देऊन, तुम्ही पैसे देऊन पहिले ती प्रॉपर्टी सोडून आणा, नंतर ती मला सेल करा, तुम्ही असं म्हणू शकता. ठीक आहे, सो दिस इज द सेकंड पॉइंट. नाउ कम टू द थर्ड पॉइंट. Where the vendor or a seller sues for the specific performance of the contract and the suit is dismissed on the ground of his want of the title or imperfect title. जर वेंडार आणि लेसार जो आहे दोघेही तुम्हाला प्रॉपर्टी विकली आहे, तुम्ही थर्ड पर्सन आहात, हा वेंडार आहे किंवा लेसार आहे आणि तुम्ही थर्ड पर्सन आहात आणि तुम्हाला ती प्रॉपर्टी त्याने दिली, सेल केली आहे, अग्रीमेंट झालं आणि त्या प्रॉपर्टी बद्दल इकडे काय स्पेसिफिक परफॉर्मन्सेस दावा कोणीतरी थर्ड पर्सनवर सुरू आहे. For the specific performance of the contract and the suit is dismissed on the ground of his want of the title, imperfect title, आणि सूट इथे डिसमिस झाला म्हणजे याच्या विरोधात सूट लागला.
The defendant has a right to return of his deposit, if any, with interest thereon, to his cost of the suit, and to lie for such deposit, interest and cost on the interest, if any, of the vendor or lessor in the property which is subject for the matter of the contract. हा जो स्पेसिफिक परफॉर्मन्सचा डिपेंडंट होता थर्ड पर्सन, हा सगळे कॉस्ट पैसे याच्याकडनं वसूल करून घेईल. पण ती प्रॉपर्टी आता तुमच्याकडे आहे आणि तुम्ही गुड फेथ मधून घेतली असेल तर त्या प्रॉपर्टीला तो हात लावू शकत नाही. जर गुड फेथ प्रूव्ह झालं तर, तुम्हालाही हे सगळं माहिती होतं तर तुम्ही घेतली प्रॉपर्टी, तर मग तुमचाच दोष आहे. The provision of subsection 1 shall also apply as per as may be the contract of the sale of the hire of movable property. स्टार्टिंगला जरी यांनी इमूवेबल प्रॉपर्टी शब्द इथे दिला होता तरी याच प्रकारे जर मूवेबल प्रॉपर्टीचं काही इश्यूज घडले असेल तर हाच सेक्शन मूवेबल प्रॉपर्टीला ॲज इट इज अप्लाय होतो असं इथे म्हटलं आहे. सो दिस इज द सेक्शन. ओके, हा सेक्शन प्रिलिम्स मध्ये तर जास्त विचारला नाही, इव्हन मेन्स मध्येही मे बी विचारलं तर विचारू शकतात, पण महत्वाचा आहे सेक्शन. ओके, म्हणजे जनरल नॉलेज साठी सुद्धाही महत्वाचा आहे. Now come to the next chapter, next provision of this chapter, that is contract which cannot be specifically enforced. काही कॉन्ट्रॅक्ट असे आहेत की स्पेसिफिकली इन्फोर्स आपण करू शकत नाही, म्हणजे त्याचा स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा आपण दाखल करू शकत नाही. ते कॉन्ट्रॅक्ट स्पेसिफिकली इन्फोर्स होऊच शकत नाही. बघूया कोणते आहेत. Contract not specifically enforceable. The following contracts cannot be specifically enforced, namely, where a party to a contract has obtained substituted performance of a contract in accordance with the provision of section 20. आता section 20 काय हे आपण नंतर बघू. Where a party to a contract has obtained a substituted performance. ओके, एखाद्या पार्टीने सबस्टिट्यूट परफॉर्मन्स मिळाली. याचा अर्थ की मला एखादी वस्तू पाहिजे होती, ठीक आहे, पण ती वस्तू तुम्ही नाही देऊ शकला मला, पण दुसऱ्याने दिले, म्हणजे तुमचं काम तर भागलं ना, तर मग इट्स ओके. स्पेसिफिकने नका जाऊ. मग स्पेसिफिकचा अर्थच काय, तीच गोष्ट पाहिजे. मग ती गोष्ट जर दुसरीकडून भेटली असेल तर ठीक आहे ना, काय हरकत. ऑफ अ कॉन्ट्रॅक्ट इन अकॉर्डन्स विथ द प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 20. हे हा जो फर्स्ट क्लॉज आहे 20शी बोलतो, तो सेक्शन 20 आपण नंतर कव्हर करणार आहोत. पण इतकं लक्षात ठेवायचं की सेक्शन 20 मध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्स होत नाही. ठीक आहे. A contract the performance of which involves the performance of the continuous duty which is court cannot supervise. What is mean by continuous duty? Continuous duty of the court. आता याचं काय म्हणणं, इथे केस लॉज आहे, दॅट इज टेलिफोन टॅपिंग. एक एक्झॅक्टली नाव नाही आठवत आहे मला, मी मागच्या केस लॉ सांगितली होती तुम्हाला, पराग इंजिनियर्स वर्सेस युनियन ऑफ इंडिया. ठीक आहे, पराग engineers versus Union of India. ठीक है. A contract the performance of which involves the performance of the continuous duty which the court cannot supervise. कोर्ट कॅनॉट सुपरवाइज. लाईक मी आज कोर्टाकडे गेले आणि मी कोर्टाला सांगितलं, या केस लॉची फॅक्ट सांगते मी, की माझ्या घरचा टेलिफोन जो आहे तो टेलिफोन कंपनी जी आहे, जी पराग इंजिनियर्स, ती प्रॉपरली वर्क करत नाहीये किंवा तो फोन चालत नाहीये, असा या केसचे फॅक्ट्स. मग त्यानंतर काय झालं, मग त्यानंतर कॉज ऑफ ऍक्शन मला आला की यस फोन खराब झाला, म्हणून मी यांच्याकडे सूट फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स दाखल केला की यांनी हा फोन व्यवस्थित करून द्यावा. किती वेळा रिक्वेस्ट केली पण ते करून देत नाही आहे. ही त्यांनी दिलेली मला सर्व्हिस आहे आणि ती प्रॉपरली वर्क केलीच पाहिजे. दिस इज द फॅक्ट ऑफ द केस. नाव ते कोर्टाने ग्रांट केलं की ठीक आहे, पराग इंजिनियर्स वाल्यांनी येऊन यांचा फोन काय करावा, ठीक करून जावा, आणि नेहमी कधी बिघडला तरी तो ठीक करून जावा, लाईक दॅट, जोपर्यंत तुमचा कॉन्ट्रॅक्ट आहे तोपर्यंत. पण प्लेंटिफनी या पर्टिक्युलर क्लेंटमध्ये अजून एक क्लॉज मेन्शन केला, ऍड केला, की सर जेव्हाही कधी आमचा फोन खराब होईल तर तेव्हा कोर्टाने इंटेन्शनली पर्सनली त्यात लक्ष घालावं. कोर्ट म्हणेल तसं होऊ शकत. जेव्हा एखादी घटना घडेल, जेव्हा एखादा फॅक्ट किंवा केस आमच्याकडे येईल, जेव्हा आम्ही त्याच्यावर निर्णय देऊ, तुमचा फोन बिघडला का, दुरुस्त झाला का, पराग इंजिनियर्स वाल्यांनी काय केलं काय नाही, याच्यावर आम्ही कंटिन्युअसली सुपरविजन ठेवू शकत नाही. लाईक माझ्यासोबत एक घटना घडली, ठीक आहे की नाही, तुम्ही काहीतरी मला फ्रॉड केला एखाद्या प्रॉपर्टीमध्ये, मी तुमच्याकडे गेले, कोर्टामध्ये आले, कोर्टामध्ये सूट इन्स्टिट्यूट केला,
कोर्टाने मला रेमेडी दिली, सगळं दिलं, त्यांना सजा दिली, काय द्यायचं ते सगळं झालं. पण मी अजून एक क्लॉज ऍड करते की सर जेव्हाही कधी माझ्यासोबत असं होईल तर पर्सनली तुम्ही लक्ष द्यायचं. कोर्ट म्हणेल स्वतःहून मी पर्सनली लक्ष देणार नाही, आम्ही काय कंटिन्युअसली सुपरवायझरची ड्युटी करत नाही. जेव्हाही तुमच्यासोबत काही घडेल याच्या व्यतिरिक्त तर तुम्ही आमच्याकडे या. त्या वेळेस त्या सर्कमस्टन्सेसमध्ये काय फॅक्ट्स आहेत, काय एक्झॅक्टली रेमेडी तुम्हाला हवी ती आम्ही देऊ. आम्ही असं कुठल्याही प्रकारे स्पेसिफिक परफॉर्मन्स अशा प्रकारची ग्रांट करू शकत नाही ज्याच्यात आम्ही सुपरविजन देऊ तुम्हाला कंटिन्युअसली की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत कोर्ट आणि आम्ही तुम्हाला इथून पुढे काय झालं तर तुमच्यावर लक्ष ठेवू. अशा प्रकारचे फॅक्ट्स घेऊन, अशा प्रकारचे वाद घेऊन तुम्ही कोर्टाकडे स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करू शकत नाही. दिस इज द सेकंड सिच्युएशन. मी तुम्हाला सांगितलं होतं की 14 मध्ये 11(2) मध्ये आपण स्पेसिफिक परफॉर्मन्स मागू शकत नाही जेव्हा ट्रस्टचा कॉन्ट्रॅक्ट आहे, पण त्या कॉन्ट्रॅक्टचा लिमिटेशन पिरियड संपला आहे, एक्सपायर झालं 11(2). नंतर काय 14 मध्ये सेक्शन 20 मध्ये सबस्टिट्युटेड परफॉर्मन्स तुम्हाला प्राप्त झालेली आहे. लाईक आता तुम्हाला खूप भूक लागली होती, ठीक आहे की नाही, भूक लागली तर एका हॉटेलमध्ये तुम्ही गेला, त्याचं उदाहरण सांगते मी याचं, ठीक आहे. हे 20 तर प्रॉपरली शिकूचे आपण, ठीक आहे की नाही. आता त्यांना तुम्ही म्हणाल मला आत्ताच्या आत्ता पिझ्झा पाहिजे, ते म्हणेल सर पिझ्झा व्हायला तर थोडा वेळ लागतो किंवा पिझ्झा तर नाही बनतंय आमच्याकडे, आम्ही तुम्हाला दुसरी एक भूक लागली असेल तर भूक जाण्यासाठी एक तुम्हाला आम्ही समोसा देऊ. तुम्ही समोसा खाल्ला, तुमची भूक मिटली. हा, आता तुम्हाला पिझ्झा नाही भेटला याचे तुम्ही डॅमेजेस मागा, पण भूक मिटली ना, जे गरज होतं ते तर मिटून गेलंय. सो आता स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा तुम्ही नाही दाखल करू शकत. स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा जो आहे तो एखाद्या लिटल केसेसमध्येच दावा दाखल केला जातो जिथे की ऍक्च्युअली ती गरज आहे त्यामध्ये, ठीक आहे. So a contract which is so dependent on the personal qualifications of the parties that the court cannot enforce a specific performance of its material terms. This is the third ground that where you are not able to perform the specific performance of the contract. You cannot suit or file the specific performance of the contract suit in before the court. अ कॉन्ट्रॅक्ट विच इज सो डिपेंडेंट ऑन अ पर्सनल क्वालिफिकेशन. एखादा कॉन्ट्रॅक्ट आहे की जो पूर्णपणे डिपेंडंट आहे पर्सनल क्वालिफिकेशनवर. पर्सनल क्वालिफिकेशन म्हणजे काय, जसं की मी तुम्हाला शिकवत, दिस इज माय पर्सनल क्वालिफिकेशन. हजारो जण असतील शिकवणारे, पण मी शिकवेल तसं दुसरं शिकवणार नाही, दुसरं शिकवेल तसं मी शिकवणार नाही. दिस इज माय पर्सनल क्वालिफिकेशन. मी गाणं म्हणतीये, दिस इज माय पर्सनल क्वालिफिकेशन. प्रत्येक जण सिंगर वेगळा आहे, प्रत्येक जण टीचर्स वेगळे आहे, त्याचं एक पर्सनल क्वालिफिकेशन आहे आणि ते डिपेंड करतं काय त्याच्या पर्सनल क्वालिफिकेशनवर. तुमचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्या पर्सनल क्वालिफिकेशनवर टोटली डिपेंड करतो. ओके, आलं लक्षात. मग अशा प्रकारचं जर मी तुम्हाला काल परवा उदाहरण दिलं की ऍन एक्झामच्या वेळेस मी खूप आजारी पडली आणि मी तुमचा कॉन्ट्रॅक्ट परफॉर्म नाही करू शकत आहे ड्यू टू द इलनेस, तर हा जो आपला दोघांचा कॉन्ट्रॅक्ट आहे डिपेंड अपॉन द पर्सनल क्वालिफिकेशन ऑफ द मॅडम आहे. बिकॉज मॅडम शिकवतील ते पर्सनल क्वालिफिकेशन आहे. मॅडम काही आपल्याला कन्सिडरेशन देत नाहीये, इन द फॉर्म ऑफ दी कन्सिडरेशन आपल्याला त्या टीचिंग देते. दी टीचिंग इज अ क्वालिफिकेशन, इट इज लाईक द पर्सनॅलिटी ऑफ वन. ओके, सो या सिच्युएशन मध्ये काय होईल, कोर्ट म्हणेल हे बघा त्या आजारी आहेत, त्या शिकू शकत नाही, हा तुम्हाला काय कम्पन्सेशन नुकसान झालं ते तुम्ही CPC नुसार मागा, पण ती व्यक्ती शिकूच शकत नाही, ती व्यक्ती गाऊच शकत नाही, तर तुम्ही कंपेल नाही करू शकत की आम्हाला तुम्ही गाणं गाऊनच द्या, आम्हाला 8 दिवसात तुम्ही 3 तास बसून शिकवूनच द्या. दिस इज नॉट ॲट ऑल पॉसिबल आणि ते होऊही शकत नाही. म्हणून कोर्ट म्हणते की अशा मॅटर्समध्ये तुम्ही स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करू शकत नाही. यू आर नॉट एंटायटल्ड टू फाईल द सूट फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट बिफोर द कोर्ट. वाय? Because this is regarding the personal qualifications. Your contract, party's contract is depends upon the personal qualifications of other party. The court cannot enforce a specific performance its material terms. जर मटेरियल टर्म काय, क्वालिफिकेशन. मी कालही सांगितलं तुम्हाला की लाईक कोणाला तरी अरिजित सिंगला गाणं गायला बोलवा, लाईक अजून एक उदाहरण स्पष्ट देते, लाईक शंकर महादेवनला गाणं गायला बोलवलं तुम्ही, शंकर महादेवनचा झाला ऍक्सिडेंट, तो म्हणते की मी येऊ शकत नाही 2 दिवस गाणं गायला, काय पैसे ते तुमचे वापस घ्या. नाही नाही, आम्हाला पैसे वापस नाही पाहिजे, आम्ही सगळ्या लोकांना सांगून ठेवलं तुम्ही गाणं गायला याच, नाही तर स्पेसिफिक परफॉर्मन्स दावा दाखल करतो. दिस इज नॉट पॉसिबल. तो म्हणेल मी बिमार आहे, कसं येणार मी, तुम्हाला माझा मुलगा पाहिजे का मुलगा, नाही नाही मुलगा नाही पाहिजे, पैसे नाही, तुम्हीच या, झाडाचे आंबे तोडले जोडून द्या. दिस इज नॉट पॉसिबल. सो अशा प्रकारामध्ये स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकत नाही.
कॉन्ट्रॅक्ट इज विच इज इट इन नेचर डिटर्मिनेबल. तो कॉन्ट्रॅक्ट असा आहे की तो संपुष्टात येण्याचं दिसतंय सगळं. ठीक आहे की नाही. एखादा कॉन्ट्रॅक्ट नेचरच त्याचं डिटर्मिनेबल आहे. ठीक आहे. तुम्हाला अशी जागा एखादी कोणीतरी दाखवली की अरे इथं काय आता इथं काही होऊ शकत नाही, तर सरकार हे झालंय, सरकार एक प्रोजेक्ट टाकताय तिथे आपण काय घेऊन जमीन करणार असे सरकार आपण. तर एखादा पर्टिक्युलर गोष्ट अशी दिसतीये की तर संपुष्टात येण्यासारखीच आहे, त्याच्यावर उपाय नाही आहे, नैसर्गिकरित्या असो किंवा कुठल्याही गोष्टीनुसार असो, ती संपुष्टात येण्यासारखीच आहे, विच इज इट्स नेचर डिटर्मिनेबल आहे. नॅचरली ती डिटरमाइन झालेली आहे किंवा डिटर्मिनेबल आहे. अशा प्रकारे तुम्ही स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट मागू शकत नाही. लाईक एखादी गोष्ट घ्या की भूकंप आला. भूकंप आला, तुमची बिल्डिंग बिल्डर बांधत होता, 1 वर्षात परमिशन देणार होता, ते बिल्डिंग पूर्ण डिटर्मिनेबल झाली. तुम्ही स्पेसिफिक परफॉर्मन्स मागता नाही. तो म्हणेल माझ्या हातात नाही, नैसर्गिक आहे. इथे काय झालेलं आहे, भूकंप आला, सगळ्यांचे घरं पडले, मी काय करणार आहे. मला जेव्हा इन्शुरन्स मिळतील तेव्हा त्याच्यानंतर आपण हे काम उभ्याने परत सुरू करूया. क्लिअर. सो दिस इज नॉट इन माय हँड ऑल्सो. सो कॉन्ट्रॅक्ट नॉट स्पेसिफिकली इन्फोर्सेबल मध्ये हे सगळे पॉइंट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत एवढे. आणि ह्याच्यावर 100% मी 99 म्हणणारच नाही तुम्हाला, 100% प्रश्न येण्याची शक्यता असते. असंच समजून जायचं की 14च्या 4ही लाईन आपल्याला पाठ असल्या पाहिजे की केव्हा स्पेसिफिकली इन्फोर्स होत नाही. केव्हा स्पेसिफिकली इन्फोर्स होतो, जा मागे. केव्हा होतो, कुठल्या सेक्शन मध्ये बघितलं, कॉन्ट्रॅक्ट स्पेसिफिकली इन्फोर्सेबल. ठीक आहे. स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट. ठीक आहे की नाही. आता हे दोन्ही सेक्शन्स तुम्ही कनेक्ट करून बघा एकमेकाशी. ठीक आहे. सूट फॉर द पर्सन डिस्पोजेस, रिकव्हरी ऑफ लायबिलिटी बघितलं आपण. हे बघा, हे 8 मध्ये दिले हे 4 ग्राउंड की कधी तुम्ही क्लेम करू शकता. 1 2 3 4 हे पण आहे. अजून पुढे हे सांगितलं ना, ऍडव्होकेट रेमेडी नाही आहे. अजून पुढे पण आहे, कधी कॉन्ट्रॅक्ट स्पेसिफिकली इन्फोर्स होतो. ठीक आहे. स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द पार्ट ऑफ द कॉन्ट्रॅक्ट झालं, नंतर 13 झालं, मग नंतर 13 नंतर आपण 14 वर आहे. सो 14 विच इज ऑल्सो इम्पॉर्टंट. पॉवर ऑफ ए कोर्ट टू एंगेज एक्सपर्ट. हे मी तुम्हाला अजिबात शिकवणार नाही. हा सेक्शन फक्त लक्षात ठेवायचं की 14A अमेंडमेंट करून आलेला आहे 2019 मध्ये. बरोबर आहे. येस, 2018-19 मध्ये. आणि सांगितलं की सीपीसी मध्ये जे एक्सपर्ट अपॉइंट करतात ना, त्याप्रमाणे ते अपॉइंट होणार आहे. कमिशनची ऑर्डर वाचा, 26 ऑर्डर त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल. बाकी तुम्हाला इथे काहीच बघायची गरज नाही. ठीक आहे. सेक्शन ऑर्डर 26 एक्सपर्ट कमिशन्स फॉर द एक्सपर्ट एक्सेप्ट सेम आहे. तिथलेच प्रोव्हिजन इथे कॉपी पेस्ट करून टाकले, बाकी काय वाचायची गरज नाही. फक्त एक्सपर्ट इथे 14A मध्ये आहे म्हणून एक मला जोक आठवला ऍक्च्युली 14A वरचा, नंतर सांगेल बॅच झाल्यावर तुम्हाला. तर 14A मध्ये आहे म्हणून लक्षात ठेवा फक्त. बाकी ते वाचलं नाही तरी चालते, हेडिंगही नाही वाचली तरी चालेल, बट इट्स ओके. पर्सन फॉर ऑर अगेन्स्ट होम द कॉन्ट्रॅक्ट मे बी स्पेसिफिकली इन्फोर्स. सेक्शन 15 मध्ये जर आलो आपण आणि सेक्शन 15 मध्ये जर बघितलं तर इथे हेडिंग वरची जी हेडिंग आहे प्रोव्हिजन्स, ती म्हणते पर्सन फॉर ऑर अगेन्स्ट होम द कॉन्ट्रॅक्ट मे बी स्पेसिफिकली इन्फोर्स्ड. कुणाच्या अगेन्स्ट इथे कॉन्ट्रॅक्ट स्पेसिफिकली इन्फोर्स करू शकतो. ओके. ऍक्च्युली सेक्शन हा मोठा आहे, थांबलं तर काही हरकत नाही. ठीक आहे. पर्सनल बार टू रिलीफ थांबूया इथे.